नमस्कार, मी संतोष मिसाळ, दामाजी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत। बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात हेडलाइन्स। शिवसेनेच्या भरवशावर नाही तर भाजपसह इतर पक्षांच्या मदतीने झालोय आमदार। सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांचे खळबळजनक वक्तव्य। डीपीडीसी मध्ये 571 कोटींच्या आराखड्यास मान्यता। कुंटणखाना चालवणाऱ्या हॉटेल मालकासह इतर दोघांवर गुन्हा दाखल। आरोपींना 11 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी। उपसा सिंचन योजनेच्या 350 कोटींच्या उर्वरित सुधारित कामास प्रशासकीय मान्यता। शासन मान्य ताडी विक्री व्यवसायातून कोणालाच धोका नाही, ताडी दुकानदार संघाची भूमिका। आणि 4 ठिकाणाहून पार्किंगला लावलेल्या दुचाकी गाड्यांची चोरी। आता पाहूयात सविस्तर बातमीपत्र। राज्यातील ठाकरे सरकारमध्ये शिवसेना आमदारही समाधानी नाही, याची चर्चा अनेक वेळा समोर आली आहे। याचंच एक उदाहरण पुन्हा समोर आलेलं आहे। शिवसेना आमदार शहाजी बापू पाटील यांच्या एका भाषणातून हे समोर आले आहे। शहाजी बापू पाटील हे सांगोल्यातून निवडून आलेले शिवसेनेचे आमदार आहेत। मात्र तालुक्यात शिवसेनेची केवळ 1100 मते असूनही मी आमदार झालो असे सांगताना भाजपची खूप मदत झाली असल्याचे सांगण्यास ते विसरले नाहीत। पंढरपूर येथील डॉक्टर BP रोंगे हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, भाजप आमदार समाधान आवताडे, आमदार प्रशांत परिचारक या भाजप नेत्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना आमदार शहाजी बापू पाटील यांनी तुफान फटकेबाजी केली आहे। शहाजी बापू पाटील म्हणाले की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळे पुन्हा आपल्याला आमदारकी मिळाली। या निवडणुकीत भाजपचे माझ्यावर 24 तास लक्ष होते, सारखी काही अडचण आहे का विचारायला फोन यायची असे शहाजी बापू पाटील यांनी सांगितले। तब्बल 18 वर्षानंतर पुन्हा आमदारकी मिळता यंदा भाजपच्या साथीसोबत राष्ट्रवादी आणि शेकापी यांचाही छुपा पाठिंबा मिळाल्याचे गुपित शहाजी बापू पाटील यांनी उघड केले। मात्र निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच शिवसेनेकडून गप्प लांब बसायचं, गडबड करायची नाही अशी तंबीही मिळाली होती। त्यामुळे आम्हाला मंत्रीपद नाही मिळाले, मात्र 30-30 वर्षे निवडून येणाऱ्या राष्ट्रवादीच्या बबनदादा शिंदे यांनाही डावलल्याची खंत शहाजी बापू पाटील यांनी यावेळी बोलून दाखवली। या सरकारमध्ये आम्हाला कोण खाईल किंवा आमचा कोणी विचार करेल असे वाटत नाही असे सांगताना घर की मुर्गी दाल बराबर आहे अशा शब्दात स्वतःच्याच पक्षाला टोले लगावले। पाटील म्हणाले की माझ्या मतदारसंघातील लोकांना माझ्याकडे कामापेक्षा जेवायला जाणे महत्वाचं वाटतं, रोज बोकडं कापली जातात, आता मला पुन्हा तिकडेच जेवायला जायचे आहे असे सांगत आता वजन कसे कमी व्हायचे अशी स्वतःवरच शेरेबाजी केली। सध्या माझे हात थरथरतात हे पाहून खासदार साहेबांनीही सगळी टाकाटाकी कार्यक्रम बंद ठेवायला सांगितले आहेत। मात्र मी जेवायला नाही गेलो तर मतदार नाराज होतात असेही ते म्हणाले आणि कार्यक्रमस्थळी जोरदार हशा पेटला। जिल्हा वार्षिक योजना सन 2022-23 अंतर्गत सर्वसाधारण योजनेसाठी 415.92 कोटी, अनुसूचित जाती उपाययोजनेचे 151 कोटी तर आदिवासी क्षेत्रावरील उपाययोजनेचे 4.28 कोटी असे एकूण 571 कोटी रुपयांच्या आराखड्यास जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष तथा सोलापूरचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने आज नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित बैठकीत मान्यता प्रदान केली आहे। यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे, जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर, मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी, मनपा आयुक्त पी शिवशंकर, सोलापूर शहर आयुक्त हरीश बैजल, पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते, परीक्षेविधीन जिल्हाधिकारी मनीषा आवाळे, जिल्हा नियोजन अधिकारी सर्जेराव दराडे व्यासपीठावर उपस्थित होते। तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार बबनदादा शिंदे, प्रणिती शिंदे, शहाजी बापू पाटील, सचिन कल्याण शेट्टी, रणजितसिंह मोहिते पाटील, समाधान आवताडे यांच्यासह इतर समिती सदस्य दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते। जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारणसाठी जिल्ह्यातील विविध शासकीय यंत्रणांनी
854 कोटी रुपयांची मागणी केली होती, मात्र राज्य शासनाच्या मर्यादेनुसार जिल्हा नियोजन समितीने 415 कोटी 92 लाख रुपये, अनुसूचित जाती उपाय योजना अंतर्गत विविध शासकीय यंत्रणांनी 292 कोटीची मागणी केली होती, त्यातील 151 कोटींच्या तसेच आदिवासी क्षेत्राबाहेर उपाययोजना अंतर्गत 4 कोटी 28 लाख अशा एकूण 571 कोटींच्या सन 2022-23 जिल्हा वार्षिक नियोजनाच्या आराखड्यास नियोजन समिती मान्यता देत असल्याचे समितीचे अध्यक्ष तथा पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. मोहोळ पंढरपूर रोडवर असलेल्या किंग लॉयन हॉटेलमध्ये महिला आणून कुंटनखाना चालवणाऱ्या हॉटेल मालकासह इतर 2 अशा 3 जणांविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील एजंटला ताब्यात घेऊन न्यायालयासमोर उभे केले असता त्याला दिनांक 11 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दिनांक 7 जानेवारी रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की मोहोळ पंढरपूर रस्त्यावर तांबोटी पाटी नजीक मोहोळ हद्दीमध्ये असलेल्या हॉटेल किंग लॉयन येथे पर जिल्ह्यातील स्त्रिया आणून कुंटनखाना चालवत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. यानुसार पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रवीण साठे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अनुसया सुतार यांच्या पथकाने त्या ठिकाणी धाड टाकली असता पर जिल्ह्यातील 3 स्त्रिया आढळून आल्या. यानुसार हॉटेल मालक विशाल दशरथ शिंदे, एजंट जयपाल संजय पवार दोघेही राहणार मोहोळ, यासह मॅनेजर प्रमोद जवंजाळ राहणार उपळाई तालुका माडा या तिघांविरुद्ध पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायासाठी महिलांना बोलावून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यांच्या कमाईवर उपजीविका करणाऱ्या तिघांच्या विरोधात मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियम कायदा 1956 3, 4, 5 प्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे यांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान यातील एजंट जयपाल पवार यांना 7 जानेवारी रोजी ताब्यात घेऊन दिनांक 8 जानेवारी रोजी मोहोळ येथील न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 11 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे हे करीत आहेत. बार्शी उपसा सिंचन योजनेच्या 2024 पर्यंत पूर्ण होणाऱ्या सर्व कामांच्या 350 कोटी रुपयांच्या कामास राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आहे, अशी माहिती माजी मंत्री दिलीप सोपल यांनी दिली आहे. बार्शी उपसा सिंचन योजना या महत्वाकांक्षी प्रकल्पाची कामे निधी अभावी रखडली होती. 350 कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आला होता. जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांना सदर विनंती केली होती, अशी माहिती माजी मंत्री दिलीप सोपल यांनी दिली आहे. ताडी हे नैसर्गिक पेय आहे आणि कायदेशीर मान्यता असलेल्या ताडी विक्री व्यवसायातून कोणालाही कसलाच धोका झालेला नाही आणि होणारही नाही, अशी माहिती ताडी दुकानदार यल्लादास लचमापुरे, अंजय्या पल्ली, लक्ष्मीकांत उदगिरी, सिद्धय्या गुत्तेदार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ताडीमध्ये लोरोल हायड्रेट नावाचे विषारी पदार्थ मिसळला जात असल्याची तक्रारही काही जणांकडून केली जाते, परंतु सन 1990 पासून सोलापूरमधील शासनमान्य ताडी विक्री दुकानात क्लोरोल हायड्रेट पदार्थ मिसळत असल्याची कोणतीच नोंद नाही किंवा शासनमान्य ताडी विक्री दुकानातून ताडी पिऊन कोणाचा मृत्यू झाल्याची नोंद सुद्धा नाहीये. शासनमान्य दुकानदार हे सर्व शासकीय फी भरून अधिकृतपणे सर्व कागदपत्रे सादर करून शासनाच्या सर्व अटींच्या अधीन राहून दुकानाचा लिलाव घेतात आणि त्याप्रमाणे चालवतात, असे गुत्तेदार यांनी सांगितले आहे. पार्किंगला लावलेल्या दुचाकी गाड्यांची चोरी दिवसेंदिवस शहरात वाढत असून जुना पुराना काय येथील नाकोडा रेसिडेन्सी झवरमाळा येथे विशाल छोरलिया यांची MH 13 BF 5238 ही मोटरसायकल पार्किंग मध्ये पार्क करून ठेवली असताना अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शरणाप्पा धर्मांना पुजारी राहणार इंदिरानगर 70 फूट रोड सोलापूर यांची काळ्या रंगाची MH 13 DD 5171 ही बुलेट राहत्या घरी पार्क करून ठेवली असता अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. सदर बाजार पोलीस ठाण्यात याविषयी गुन्हा दाखल झाला आहे. तसेच युवराज महादेव कुंभार राहणार अरविंद धाम मोरारजी पेठ सोलापूर यांची पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर पार्किंग केलेली
डिलक्स मोटरसायकल क्रमांक MH 45 AG 1281 अज्ञात चोरट्यांनी पार्किंग मधून चोरून नेली. सदर बाजार पोलीस ठाण्यात याविषयी गुन्हा दाखल झाला आहे. तसेच नितीन लक्ष्मण कोळी राहणार कोटणी नगर जुळे सोलापूर यांनी आपल्या ताब्यातील जांभळ्या रंगाची डिलक्स मोटरसायकल क्रमांक MH 13 CR 0029 मोटरसायकल सम्राट मेडिकल समोर नगर येथे पार्क करून ठेवली असता अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. विजापूर नाका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात एका नवीन बातमीपत्रासह. नमस्कार.